husband is describe husband. Easily over. Oh na na na, oh na na na, oh na na, oh na na, oh Remix. बोलवली द्या आपण कोणा इतिंगात पाण्याचे बद्दल वय आवय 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 दुनिया नाचताना मागा म्हणजे बायले नेसला मला शी आवय आवय अरे एसी कोण बाय गोवा आता हा सो या मध्ये असतात किती केलतो आड म्हण आडा बेरिंग बिरिंग गोळे सांगले दत्तरान वेल्डिंग पासून लागता ना सांगितला की असो माक माल रे बायले येस कोण माक माल आज तेक लागून टेन्शन आणि बरोच पिला देर कणा फ्लॅटा देराचे मन चोयले ओपन कोण टेन्शन आन पिला सारखो चढ पिला सारखो चढ आवय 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 मुझ माय आवय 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 शी केसो टेन्शन मागा केसो टेन्शन इसको बर माताई गोवा माताई पुलिस पासून टेररिस्ट मानाई मरे इसको तो या येस्तात रे आतीच रे किती झालं असं दुश्मनापासून केना जायना झाल्या पुरे आवय एसको मारो हा एक साकराम येता गोवा एसको मारो आवय सारखे वस्त आले सारखे किडनी हाती लेफ्ट हाती राईट आयल्या राईट हाती लेफ्ट गेल्या आवय बरे ना म्हणजे बर कोणाने होत ना तेका लागून टेन्शन आले पीन लॉर्ड आय एम कमिंग होम आणि ना बायले बल्या रापा नाक मागा लाट कामार कोण रे ना हवय हवय देवा हवय हवय बोलो हॅलो फ्रान्सिस Yo, Francis, boss, Francis, boss. किती चालू का चल मरे तुझे फ्रेंड असतात चल मरे हे बायले मान कितक्याचा चल मरे असतात मला ते किती आम्हाला तुका कित्या लागला माल काय आणि इजा नका मुगे काहीच मिस्टेक असो ना काहीच मिस्टेक असो ना बेस्ट गरजे बाहेर माल मरे मग पाहिले हात मला पाय मला रोगात गेल कितले 25 लिटर सुमार रोगात गेल 25 लिटर रोगात गेल तू गेले आणि मागी रोगात धुणपट म्हणून हुई मेणा झाले रोगात मागी कॅरट ज्यूस कोण गायला आणि थोडा बीटरूटा ज्यूस कोण गायला मेणा रोगात मेणा लग्नाचे मेणा रे सारखे प्रॉब्लेम सारखे रे हाल कसा गेलता बायले तो माल ते किती आम्हाला तू ते सांग रे मला अरे तू खबर हा सुपरमॅन गे मोठे सगळे पिक्चर आणि सिरियल सगळे आयचले सुपरमॅन हो जाना तो म्हणजे सारखं फेवरेट मग सीडी घेऊन गेलो मग जायत पडतो तू पासो जाणा होय अरे की झाले तू खबर हा सगळ्या वर्ल्डा मार्केली अंडरवेअर कोण घाता सुपरमॅन घाता सारखे बोलतो मरे अंडरवेअर भितो घातालो आणि आता ती भितो घातली अंडरवेअर दिसती म्हणून तेकला तो अंडरवेअर आता बाहेर घाता तेका बाहेर लागतो हा मार्के अंडरवेअर गेल म्हणून लोकांक पळो जाय तेकला सुपरमॅन अंडरवेअर बाहेर घाता अरे तेकाला बायले सांगलो रे खबर आहे बायले किती सांगलं ते चलो बाहेर अरे बायले सांगले तेशी कोण कर म्हण सुपरमॅन भाशेन जा म्हण सुपर वुमन जावं सांगलोय तू आता पहिले सुपर वुमन बरोबर चिंता अरे ना रे सुपर वुमन करपाचीत ना मागे
अरे हांव पित्त म्हूण बायल म्हाका सद्या माता पळय रे बायलेक किस मारलेलो बायल म्हणटा आमी थोडा वास येत म्हूण वास येत म्हणटा सऱ्या वास येत म्हणटा आनी तूं जाणा सोरो पिल्यार बरो कित्याक सोरो पिल्या मरे काळो आसलेलो मनीस जाता बरो सोरो भलायकेक एकदम बरो होय आता ते लॉकडाऊन चोड मेळ हुंच्यान राव लॉकडाऊनाचेर म्हाका मुगे वळख कितें रे मुगे वळख दुबय अमेरिका लंडन सावदी सगळ्या वळख मरे अरे मुगेले कजन आहा इमील बाय नायलेचे ते इमील बाय गेले बार आहा वेलेट बार तेजी हांव गेलो आनी बरो पिलो तिमको केन्ना पयशे घेयनाय बरो पिलो आनी लॉर्ड आय एम कमिंग होम लापा नाका बायले बोले म्हाका दीस काडपा नाका पीस जाला हांव मरे कोरोना पासून तुयेंसा पिता पूण बायले सारको पिता तूं जाणा बायले कित्याक पितो बायल मुगेली रेसलर ते सिनाहाने जाणटो रेसलिंगाचे आवय तेच बाशिवपान ढामा करता हेजे घर माडी मारली तकलेर मरे कायल मारी आणि दोन यादून जमणी मला ढामाच किती ससपाचे ते बरे तुका आता माल किती लावून ते सांग रे मला अरे बायल म्हणा लागली मग एक कजनागे काजार हागलो न्हू बायल म्हणला आपणा एक नेली साडी घे बरें पळय हांव आनी बायल गेलो मरे आनी मडगांव बाजाराक गेली साडी हाडपाक तिंगे बायली बरी ब्ल्यू कलर मरे साडी यूज केली ब्ल्यू कलर साडी यूज केली आणि म्हणा लागले आपणा तेजेरीच मॅचिंग मच जाय 7,000 मध्ये हांवें साडी गेली 7,000ची आणि मॅचिंग 4,000चे ब्ल्यू कलर मच केले बायले आणि आता काजरा दीस बायले म्हणे चल मग साडी घेस हांव सूट बीट घालून रेडी अरे चयल्या झालं किती असं रण सांग बाप किती झालं सांग बायले मरे साडी घातली हांवें म्हळें बायले तुगेली साडी एकदम बरी दिसता आणि मच बरी दिसनाय म्हणून लागली आपणा गेले बायले मच घायलो हांवें म्हळें साडी तुगेली तूं लाग आहा आनी तुगेले 4,000 ब्ल्यू मचे दिसती पडाय काय म्हळें आजो लला म्हळें मार्गे साडी तुगेली दिसती पड आनी मार्गे मच दिसती पडाय आगो ती मच पांया घायल्याचे कारण हाती घाललो म्हळें दिसती पडपा नाय म्हळें आवय इतल्या कामा म्हाका बायलेन केसो माल रे आवय गे म्हणजे मागे आवय देवा या पातक्याक केली साडी ना काय रे आवय देवा अरे लोल या ओ तुने ते बायले मत सांगला हाती घाल म्हणजे पप्पाय घाले तू 2 पप्पाय भेटवा मारे तुका